नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण खमंग असं थालीपीठ बनवूया। हे पहा, खूप छान तयार झालं आहे। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। थालीपीठ बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत। त्यासाठी पहा, आपण इथे 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या तिखट, इथे 6-7 लसणीच्या पाकळ्या सोलून त्याला बारीक चिरून घेतलेला आहे। कढीपत्ता, कोथिंबीर, इथे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता सुरुवात करूया। आता सर्वात आधी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया। त्यामध्ये आपण आल्याचे तुकडे घालून घेऊया, हिरव्या मिरच्या घालूया, लसणीच्या पाकळ्या घालूया, कोथिंबीर घालूया, कढीपत्ता घालूया आणि अगदी थोडं पाणी घालूया आणि छान याला बारीक वाटून घेऊया। हे पहा, या पद्धतीने आपण छान वाटण तयार करून घेतलेलं आहे। आता हे एका वाटीत काढून घेऊया। हे पहा, बनवलेलं हिरवं वाटण आपण वाटीत काढून घेतलेलं आहे। आता थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। 2 वाटी आपण ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे। आता 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्यासाठी आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून। 1 वाटीपेक्षा थोडं कमी आपण इथे बेसन घेतलेलं आहे। आपण मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। इथे तयार केलेलं हिरवं वाटण, 1 चमचा आपण मालवणी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा आपण ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर आपण हळद घेतलेली आहे। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे पहा, आपण एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घालून घेऊया 2 वाटी। अगदी सोपी रेसिपी आहे। 1 वाटी गव्हाचं पीठ घालूया, अर्धी वाटी आपण बेसन घेतलंय ते घालून घेऊया। इथे आपण मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। इथे आपण काही मसाले घेतलेत। मालवणी मसाला 1 चमचा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा आपण धना पावडर घेतले, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी चिमूटभर हळद घेतले। हे सर्व मसाले आपण पिठामध्ये घालून घेऊया। इथे आपण पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपण थोडासा हातावरती चोळून, हे पहा, या पद्धतीने चोळून आपण घालून घेऊया, त्याने चव छान येते। आता आपण जे तयार करून घेतलेलं हिरवं वाटण घालून घेऊया, 1.5 चमचा। आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। 2 चमचे आपण सफेद तीळ घेतलेले आहे ते घालून घेऊया, ह्याने चव खूप छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसतं। आता हे सर्व जिन्नस आपण छान एकजीव करून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही थालीपीठ बनवून पहा। आता हे सर्व मिश्रण आपल्याला पहिला एकजीव करून घ्यायचं आहे। मिश्रण पहा, छान एकजीव झालेलं आहे। त्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी घालून छान याला मळून घेऊया। पाणी आपल्याला लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे। हे पहा, थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला आणि छान याचा गोळा मळून घेऊया। छान आपण गोळा मळून घेतलेला आहे। आता आपण थालीपीठ थापून घेऊया। त्यासाठी आपण
चपाती लाटण्यासाठी जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि त्याला छान असं गोलाकार करून घ्यायचं आहे आणि थोडासा दाब देऊन हे पहा साईडच्या कडा आपल्याला छान दाबून घ्यायचं आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी पहा आपण इथे कॉटनचा कपडा थोडासा ओला करून घेतलेला आहे. इथे आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपण तयार करून घेतलेला गोळा ठेवून घेऊया. आता हाताला थोडंसं पाणी लावून घेऊया या पद्धतीने आणि छान ह्याला थापून घेऊया. हे पहा या पद्धतीने. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. हे पहा पुन्हा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण थालीपीठ थापून घेऊया. हे पहा थोडंसं दाब देऊन पसरवायचं आपल्याला. अगदी सोपी रेसिपी आहे. सर्व बाजूने गोलाकार आपल्याला थापून घ्यायचं आहे थालीपीठ. हे पहा छान आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण थोडेसे याला या प्रकारे होल करून घेऊया. हे पहा असे होल केल्यामुळे थालीपीठ आपलं दिसायला छान दिसतं आणि आपल्याला तेल सोडायलाही सोपं जातं. आता आपण थालीपीठ शेकून घेऊया. हे पहा आपला इथे पॅनी छान गरम झाला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तूप लावून घेऊया. आता आपण थालीपीठ सोडूया. हे पहा या पद्धतीने आपल्याला सोडायचं आहे. आणि जे आपण होल करून घेतलंय त्यामध्ये आपल्याला साजूक तूप सोडायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. आता मीडियम गॅसवरती आपण एका साईडनं 2-3 मिनटं शेकून घेऊया थालीपीठ. आता आपण थालीपीठ फिरवून घेऊया. हे पहा छान आपलं थालीपीठ तयार झालं आहे. आता दुसऱ्या साईडने आपण तूप सोडून घेऊया आणि खमंग असं थालीपीठ आपण भाजून घेऊया. हे पहा दोन्ही साईडनं आपलं थालीपीठ छान भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे पहा मस्त. आता आपण दुसरं थालीपीठ सोडून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे. हे पहा या पद्धतीने आपल्याला थालीपीठ सोडून घ्यायचं आहे आणि लगेच आपण जे होल तयार करून घेतले त्यामध्ये साजूक तूप घालून घेऊया. म्हणजे सर्व बाजूने आपलं थालीपीठ छान भाजून तयार होतं. या पद्धतीने आपण सर्व थालीपीठ तयार करून घेऊया. छान आपलं खमंग असं थालीपीठ तयार झालं आहे. आता हे थालीपीठ आपण हिरवी चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागतं चवीला. या पद्धतीने तुम्ही थालीपीठ बनवून पहा. अगदी सोप्या पद्धतीने आणि हेल्दी रेसिपी आपली तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.